सौम्यास कोकण फूडमध्ये आपलं स्वागत आहे. मी सौम्या ताई. नमस्कार. आज मी चिकन बिर्याणी बनवणारी आहे. एकदम सोप्या आणि झटपट लेग पीस चिकन बिर्याणी कशी बनवायची आणि कमी वेळात कशी बनवायची ते मी दाखवणारी आहे. याची टेस्ट खूपच छान आहे. तुम्ही घरी बिर्याणी बनवत असाल पण अशा टाईपाने एकदा करून बघा. ह्याची टेस्ट खूपच छान आहे. स्टेप बाय स्टेप ड्रमस्टिक चिकन बिर्याणी कशी बनवायची ते मी एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर चला तर आपण लेग पीस चिकन बिर्याणी किंवा ड्रमस्टिक चिकन बिर्याणी कशी बनवायची ते बघूया. तुम्हाला लेग पीस नाही घ्यायचे असेल तर साधं 1 किलो चिकन घेतलं तरी चालेल. मी 2 कप बासमती राईस, दावत बासमती राईस घेतलेला आहे. हे 3दा चांगलं करून धुवून घेतलंय. बासमती राईस 3दा चांगले करून धुवून घ्यायचे आहे. पाणी टाकून द्यायचे आहे आणि राईस 30 मिनिटं ठेवायचे आहेत. राईस बाजूला ठेवूया. आता चिकनची ग्रेव्ही कशी करायची ती बघूया. मी 1 किलो चिकन लेग पीस किंवा ड्रमस्टिक घेतलेले आहे. तुम्ही कुठलं पण साधं चिकन घेऊ शकता. इथे मी 3 बोली मिरची, 3 इंच आलं, 2 लसूणचे कांदे सोलून घेतलेले आहे. 6 छोटे कांदे घेतलेले आहे किंवा 3 मोठे कांदे घ्यायचे आहेत. 2 टोमॅटो घेतलेले आहे. कांदे मी रफली कट करून घेतलेले आहे. असे लांब लांब मोठे कट करून घेतलेले आहे. टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. 3 चमचे तेल घालायचे. बिर्याणीला थोडंसं तेल जास्त घालायचं असतं. दालचिनी साल 2 इंच घालायचे. 1 ब्लॅक वेलची घालायची आहे. 2 लहान वेलची घालायची आहे. 2 ग्रीन कलरची वेलची घालायची आहे. तेजपत्ता घालायचे आहे आणि 4 मिरी घालायचे. आता कांदा घालूया. कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा ब्राऊन झालेला आहे. आता आलं, लसूण आणि मिरचीची जी पेस्ट केली होती ती घालूया आणि चांगलं करून परतून घेऊया. आलं लसूणचा पेस्ट चांगला भाजायला पाहिजे, नाहीतर त्याला कच्चा स्मेल येतो. आता टोमॅटो घालूया आणि मिक्स करूया. आता टोमॅटो घालायचे आहेत आणि टोमॅटो चांगली परतून घ्यायचे. आता कोथिंबीर जी कट केलेली होती ती घालूया. चिकन मसाला मोठे 2 चमचे घालूया. मी एव्हरेस्ट चिकन मसाला घेतलेला आहे. तुम्ही कुठला पण चिकन मसाला घेऊ शकतात किंवा बिर्याणी मसाला पण घेऊ शकता. 1 लहान अर्धा चमचा हळद घालायचे आहे. अर्धा चमचा कोथिंबीर घालायचे आहे. अर्धा चमचा बेडगी मिरची घालायचे आहे. काश्मीरी मिरची 1 मोठा चमचा घालायचे आहे. मिक्स करायचे आहे. थोडं पाणी घालूया. मसाला त्याच्यात चांगला शिजवायला पाहिजे. 5 मिनिटं ठेवायचं आहे स्लो गॅस करून. आणि हे बघा आता मसाला शिजलेला आहे. चिकनचा मसाला शिजून चांगला पेस्ट झालेला आहे. आता कुकरमध्ये 1 किलो चिकन घालायचं आहे. 1 किलो चिकन लेग पीस घालायचं आहे. तुम्हाला लेग पीस नाही घ्यायचं असेल तर दुसरे चिकन घेतलं तरी चालतं. हे लेग पीस आहे म्हणून मी कुकरमध्ये शिजवलेले आहे. ह्याला आता 1.5 कप पाणी घालून 4 शिटी काढून घ्यायचे आहे. चिकन बिर्याणी हॉटेलसारखी रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तुम्ही बघितली नसेल तर जरूर बघा. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता कुकरला 4 शिटी आलेले आहे. चिकन चांगलं एकदम मस्त शिजलेलं आहे. आता आपण राईस कसे बनवायचे ते बघूया. तूप गरम झाल्यानंतर थोडे स्पाइसेस घालायचे आहे. हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळं डिटेल दिलेलं आहे. आता तांदूळ घालायचे आहेत, बासमती राईस, आणि चांगलं मिक्स करायचं आहे. तूपमध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. अर्धा लिंबू घालायचं आहे. मी ते 2 कप बासमती राईस घेतले.
तुमच्याकडे जास्त लोक असेल तर तुम्ही 1 किलो पण घेऊ शकता. 1 किलो राईस आणि 1 किलो चिकनचं प्रमाण पण बरोबर होतं, पण मला थोडी कमी बिर्याणी पाहिजे होती म्हणून मी 2 कप घेतलेले आहे. मी 2 कप बासमती राईस घेतले म्हणून मी 4 कप पाणी घातलं आहे. पाणी पहिल्यांदा बॉईल करून घ्यायचे आणि नंतर ते त्याच्यामध्ये घालायचे. आता राईस थोडेसे अजून शिजायचे आहे, त्याच्यात थोडं पाणी आहे. ठीक आहे, आता आपले राईस रेडी आहे. असं हाताने आपण प्रेस करून बघायचे आहे. 80% राईस शिजवायचे आहेत आपल्याला. जेव्हा आपण लेयर्स करणार तेव्हा पण राईस थोडेसे शिजणार आहे, म्हणून 80 to 90% राईस शिजवायचे आहेत. आता आपल्याला केशर पाण्यात घालून घ्यायचे आहे. मी गरम पाणी वापरलेलं आहे. कशाला, म्हणजे केशर चांगले त्याच्यामध्ये मेल्ट होते आणि कलर चांगला येतो. थोडीशी केशर घालायचे आहे. इथे मी फूड कलर वापरलेला नाही आहे, नॅचरल कलर यायला पाहिजे म्हणून केशर घेतलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड रिलेटिव्सला हा व्हिडिओ शेअर करा. आता आपण लेयर्स बनवूया. 2 तूप दही घालून घ्यायचे आहे भांड्यामध्ये. पहिल्यांदा राईसचा लेयर घालायचं आहे. जे आपण भात बनवले ते अर्धे भात घालायचे आहे. चिकन लेग पीस घालायचे आहे. चिकनची ग्रेव्ही घालायची आहे. जेवढी ग्रेव्ही आहे त्याच्यातलं अर्ध्यापेक्षा जास्त घालायचे आहे. आणि बाकीचे जेवढे राईस राहिलेले आहेत ते तेवढे सगळं घालायचे आहेत. इथे मी कांदा फ्राय केलेला नाही आहे. तेलात फ्राय करून कांदा पण घालू शकतात. मला कमी तेलामध्ये करायचं होतं म्हणून मी हा माझा व्हिडिओ कमी तेलामध्ये करून दाखवलेला आहे. माझी अजून एक रेसिपी आहे, ते तुम्ही बघू शकता. त्याच्यात मी कांदा कसा भाजायचा दाखवलेला आहे. आता केशरचं पाणी घालूया. स्लो गॅसवर 10 मिनिटं शिजवायचे. लेग पीस चिकन बिर्याणी रेडी आहे. याची टेस्ट खूपच छान आहे. तुम्ही करून बघा आणि कमेंट्स बॉक्सवर लिहायला विसरू नका. अशाच रेसिपी बरोबर पुन्हा भेटू. धन्यवाद.